ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आडाळी MIDCच्या माध्यमातून बेकार युवक युवतींना रोजगार मिळावा, तालुक्याचा उद्योग धंद्यातून विकास व्हावा म्हणून आडाळी MIDC उभारण्यात आली. मात्र या MIDCच्या माध्यमातून दोडामार्ग तालुक्याचा विकास झाला नाही, तर अवैध खनिजयुक्त माती उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांचा विकास नक्कीच झाला आहे. आडाळी MIDCतील जमीन सपाटीकरणाच्या नावाखाली रात्रीचा खेळ करणारा पुष्पा कोण हे इथल्या महसूल यंत्रणेला व खनिकर्म विभागाला दिसत नाही की या मागचं कारण अजून काही आहे, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. पाहूयात. आडाळी MIDCमध्ये उद्योगधंदे उभे राहावेत, गोवा राज्यावर अवलंबून असलेल्या इथल्या स्थानिक युवक युवतींना तालुक्यातच रोजगार मिळावा या उद्देशानं MIDC प्रकल्प उभा केला. मात्र कित्येक वर्ष हा प्रकल्प उद्योगधंद्यांपासून धोक्यात पडलाय. याचा फायदा तालुक्यातील व तालुक्याबाहेरील खनिज तस्करी करणाऱ्यांना झालाय. असं म्हटलं जातंय की जे दोडामार्गच्या जमिनीत मिळतंय ते अजून कुठंच मिळत नाही. याचाच फायदा घेत अनेक तस्कर कोट्यवधी रुपये कमावून मालामाल झाले आहेत. हे सर्व करण्यासाठी प्रशासनाचा देखील शो पाहत असल्याचं बोललं जात आहे. आडाळी MIDCत उत्खनन नव्हे तर उद्योग येणं आवश्यक आहे. गोवा राज्य मोपा विमानतळ सीमेवर असल्यानं रोजगाराची खाण म्हणून आडाळीचं नाव निर्माण होणं अपेक्षित आहे. मात्र इथे सुरू असणारे हे प्रकार बघता लोकप्रतिनिधी व जिल्हा प्रशासनाकडून याची दखल घेत तात्काळ योग्य ती कारवाई होणं अपेक्षित आहे.